मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मोरीचा मावरा. त्याला मुंबईमध्ये मुशी बोलतात, गावाला मोरी बोलतात. ते बाजारातूनच मी कापून साफ करून वगैरे छोटे तुकडे करून आणले होते बघा. तर आता हे मी स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेतले आहे. तर आता हे फोडणीला घालायचं कसं ते बघूया आणि याचं कसे मच्छी बनवतात ते बनवूया. तर चला बनवायला घेऊया. आपण एक कढई घेतली आहे आणि कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल थोडं जास्तच घालून घ्यायचं आहे आपल्याला. 2 ते 3 चमच्याचा वापर करा. आता त्यामध्ये हा एक कांदा चिरून घेतलाय तो घालून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. 1 चमचा आला लसूण पेस्ट ती पण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि दोघांना आहे ना बारीक गॅसवरती चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये बघा कढीपत्त्याची 4-5 पानं घालून घेऊया आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा हळद घालून घेऊया. 1 चमचा धना पावडर, मालवणी मसाला. जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे असेल तेवढं तुम्ही वापर करू शकता. हा मसाला कसा बनवला याची मी लिंक तुम्हाला देईन. मिक्स करून घेऊया. मस्तपैकी असा मालवणीचा मावरा बनवता, मुशीचा किंवा मोरी याचा मावरा. आता हे बघा मस्तपैकी असा आपण मसाला परतून घेतला आहे. आता त्यामध्ये मुशी घालून घेऊया. हे बघा असं घालून घ्यायचं आहे. आता हे बघा व्यवस्थित परतून घेऊया. त्याच्यामध्ये हे बघा वाटण पण घालून घेते. तुम्हाला जेवढं वाटण पाहिजे असेल तेवढं तुम्ही वापर करू शकता. याची पण मी लिंक तुम्हाला देईन. तुम्ही पहिलं थोडं घालून घेणार आहे कारण आपल्याला जेवढं लागत म्हणजे जेवढं लागेल तेवढंच वापर करायचा आहे. त्यावर 2 मिनिटं झाकण ठेवून घेणार आहे. मी असं शिजून घेतलं आहे बघा. छानपैकी असं पाणी सुटलंय त्याला. हे बघा असं. तर याला जास्त ढवळायचं नाही कारण त्या फोडी एकदम नरम असतात आणि बारीक कशा तरी चमच्याने मिक्स करायचं. तर आता आपण त्यामध्ये पाणी घालून घेऊया. आता 1 ग्लास पाणी घालून घेते. आणि आता हलक्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. याला जास्त शिजवावं लागत नाही कारण ते नरमच फोडी असतात. तर तुम्ही एकदा 15 ते 20 मिनिटं शिजू शकता. तर आता परत एकदा चांगली उकळी फुटेपर्यंत आपण झाकण ठेवून घेऊया. आता तुम्ही बघू शकता. हे बघा 15 मिनिटं मी व्यवस्थित उकळून घेतलं आहे. आणि आता स्लो एकदम असं हळू मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला असं ढवळून घ्यायचं आहे. हे बघा. आणि मी हे मीडियम गॅसवरती शिजवलं आहे. आता हे बघा याच्यामध्ये 4-5 कोकमा घालून घेऊया आपण. चवीनुसार मीठ. व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि याला मी आता 5 ते 7 मिनिटं परत शिजून घेणार आहे व्यवस्थित. 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत आणि या मुशीचं किंवा मोरीचं मावरं आपलं बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. हे बघा हे व्यवस्थित असं शिजून तयार झालं आहे. एक फोड मी तुम्हाला हे करून दाखवते, दाबून दाखवते. हे बघा हे पटकन शिजतं. याला जास्तीत जास्त 20 मिनिटं लागतात. यामध्ये ना कोकमाचा वापर जरा 1 कोकम जास्त टाकायचं. आंबट तिखट छान लागतं आणि सुकं बनवलं तर खूपच छान लागतं तांदळाच्या भाकरी बरोबर. ते आपलं आता मोरीचं मावरं तयार झालं आहे बनून. आता थोडी कोथिंबीर घालून घेते. आणि गरम मसाल्याचा पण 1 चमचा वापर केला तरी चालेल पण नंतर करायचा. शिजून तयार झालं की 1 चमचा गरम मसाला किंवा अर्धा चमचा टाकू शकता तुम्ही. आता तुम्ही बघू शकता. हे बघा मोरीचा मावरा बनून तयार झालेला आहे. कधी कधी बोलत्या वेळी थोडं चुका होतात माझ्या कारण कॅमेऱ्यासमोर बोलायचं म्हणजे थोडं बाचकायलाच होतं. तर सांभाळून घ्या. आणि
आता हे बघा मुशीची मच्छी आपली बनून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता तुम्ही बघू शकता हे मोरीचा मावरा बनून तयार झालेला आहे. तर ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका ही मोरीचा मावरा कसा झाला आहे ते. आणि धन्यवाद.